Shiva, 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 Yes. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जी कडे चालेल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ बनव आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपला अलाइट मोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. व तुम्हाला त्या लिंकवर डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे अपलोड करत असतो तिथून तुम्ही सर्च पण मटेरियल जे डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला त्याची स्क्रीनवर दिसतच आहे. तुम्ही सर्च करून जॉईन होऊ शकता व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर मित्रांनो, अजून आपल्या युट्यूब चॅनलला जे ते सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो, कारण की आपल्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. त्याची आयडी तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिथं तुम्ही मला फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड ठेवला व त्यासोबत बिटमॅप प्रोजेक्ट आणि अलाइटमोशन प्रीसेट याला सुद्धा मी जे ते पासवर्ड ठेवले. तर हा या तिघांचाही तुम्हाला पासवर्ड जे अलग अलग जे ते या व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे ते आपण सुरुवात करूया. तर बघा मित्र, आपल्याला काय करायचं, अलाइट मोशनमध्ये जे ते बिटमार्क प्रोजेक्ट लिंक जे ते अशा प्रकारे जे ते इम्पोर्ट करून घ्यायचं. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, सुरुवातीला येऊन प्लसवरचा इमेज व्हिडिओमध्ये जाते. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल, तो इफेक्ट जो तो आपल्याला घ्यायचा. त्यानंतर बघा, जर का चारी बाजूला तुम्हाला वाईट येत असेल तर काय करायचं, मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही ह्याची साईज थोडीशी वाढवून घ्या. तर परत काय करायचं, हे इथं जो तो संपतो 7 सेकंद काय करायचं, डुप्लिकेट करण्यासाठी ह्याच्यावर क्लिक करता येतं. बघा 2 असं चौकोरच आयकन आहे, त्यानंतर प्लस आहे बघा, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डुप्लिकेट लेअर अशा प्रकारे करून घ्या. परत ह्याची आपले लेअर जे ते अशा प्रकारे पुढे सरकून घ्यायची, म्हणजे पहिल्या बुकमार्कपर्यंत सरकून घ्या. परत आपलं 7 सेकंदापर्यंत या. परत त्या इफेक्टवर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं स्पीडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या लेफ्ट साईडचा जेवढा काय पड असेल डिलीट होऊन जाईल. तर आधी आपण ह्याचा साऊंड जे ते म्यूट करून घेऊ. त्यासाठी काय करायचं, ह्या इफेक्टवर क्लिक करून ह्याचा साऊंड जे अशा प्रकारे एकदम कमी करून घ्यायचं साऊंडच्या ऑप्शनवर जाऊन. तर मी बघा अशा प्रकारे जे ते करून घेत आहे. करून घेतल्यानंतर परत सुरुवातीला प्लसचा इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक पेंजोडेक्स दिला तो घ्या. त्या घेतल्यानंतर काय करायचं, त्याची साईज वाढवण्यासाठी मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरचं ऑप्शन जा, अशा प्रकारे साईज जे ते वाढवून घ्या मित्रांनो. त्यानंतर 1 नंबरचं ऑप्शन जा, बरोबर जे ते ॲडजस्टमेंट अशा प्रकारे करू शकता. त्यानंतर काय करायचं, आपल्याला पहिल्या बुकमार्कपर्यंत जे ते येऊन जायचं. त्यानंतर परत पहिल्या लेअर क्लिक करून पहिला ऑप्शन सरळ क्लिक करा, म्हणजे आपली लेअर जे ते तिथपर्यंत येऊन जाईल. तसं झाल्यानंतर काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर प्लसचा इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे काही फोटो दिले, ते फोटो घ्या. त्यानंतर काय करायचं, आपल्या दुसऱ्या बुकमार्कवर यायचं. त्यानंतर काय करायचं, साऊंडच्या भागाचा जो ऑप्शन त्यावर क्लिक करून राईट साईडचा पार्ट डिलीट करून टाका. त्यानंतर परत त्याची साईज तो आपण वाढून घ्या. मूव अँड ट्रान्सफर जाऊन 3 नंबरचं ऑप्शन अशा प्रकारे जे ते साईज जे ते अशा प्रकारे वाढून घेऊ शकता. परत आपण दुसरा फोटो जे ते अशा प्रकारे जे ते लावून घेऊया, बराबर जे ते अशा प्रकारे ॲडजस्टमेंट फोटोची करून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही जे ते अशा प्रकारे जे ते सर्व फोटो जे ते ॲडजस्टमेंट वगैरे जे ते बराबर करून घ्या. मी तुम्हाला आता डबल एक स्टेप सांगतो, तशीच करायची. काय करायचं, बुकमार्कवर यायचं. आपल्या जे ते सर्व फोटो 2-2 बुकमार्कच्या मध्ये जे ते लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचं, लावून घ्या मित्रांनो. त्यानंतर आता डबल क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर कोणताही फोटो घेतला तर काय करायचं, थोडंसं पुढे यायचं बुकमार्कपर्यंत. त्या आल्यानंतर काय करायचं, साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन त्यावर क्लिक करून राईट साईड पार्ट डिलीट करून टाका. परत मॉनिटर्सवर 3 नंबरचा ऑप्शन अशा प्रकारे साईज जे ते वाढून घ्या. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटोचे जे ॲडजस्टमेंट बराबर करून घ्या, बुकमार्कनुसार जे ते लावून सुद्धा घ्या. तर मी आता व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की व्हिडिओ मोठा होईल. तुम्हाला तर डायरेक्टली जे ते लावून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे ते मी सर्व फोटोज जे त्या बराबरचे ॲडजस्टमेंट जे ते बुकमार्कनुसार करून घेतले. तर आता आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा. त्यासाठी काय करा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रीसेट लिंक दिली असेल त्यावर क्लिक करून इम्पोर्ट जो तो शेक इफेक्ट देतो इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर काय करायचं, आपण जो प्रोजेक्ट आता तयार करत होतो त्या प्रोजेक्टवर आपलं सॉरी मित्रांनो, आपण जो इम्पोर्ट केला होता प्रोजेक्ट, त्या इम्पोर्ट केलेल्या प्रोजेक्टमध्ये जाऊन ह्या प्रोजेक्टवर क्लिक करायचं. म्हणजे शेक इफेक्ट जो तो आपला दिला बघा ह्या पेंज डेक्सला, त्याच्यावर क्लिक करून इफेक्टर जाते रोटरचा ह्याचा इफेक्ट जो तो कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर काय करायचं, बॅक येऊन प्रोजेक्टवर त्यात आता जो आपण प्रोजेक्ट तयार करतो मित्रांनो, त्या प्रोजेक्टवर जे आपल्याला अशा प्रकारे जे ते क्लिक करायचं.
म्हणजे जायचं त्या प्रोजेक्टमध्ये. त्यात काय करायचं, हा जो पहिला इंट्रोडक्स आहे त्यावर क्लिक करा. त्यात इफेक्टचा 3 डॉटचा आणि पेस्ट इफेक्ट मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायचं. त्यासाठी आता नंतरच्या फोटो जे येते त्याला शेक इफेक्ट लावण्यासाठी काय करायचं, दुसरा बॅक यायचं. तुम्हाला बघा आता जो तुम्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट केला होता बघा त्या शेक इफेक्टमध्ये, त्यामध्ये जा. परत ह्या नंतरच्या फोटोवर जे ते 2 नंबर त्यावर इफेक्टचा 3 डॉटचा ह्याचा इफेक्ट जो आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आता जो आपण प्रोजेक्ट तयार करतो त्याच प्रोजेक्टमध्ये जे आपल्याला अशा प्रकारे जे ते जायचं आहे. त्यानंतर एकदम खाली यायचं. त्यानंतर आता जिथं फोटो आपले स्टार्ट होतात तिथं यायचं. त्यानंतर ह्या फोटोवर क्लिक करून इफेक्टचा 3 डॉटचा पेस्ट इफेक्ट करा. अशा प्रकारे जे ते एकच स्टेप जे ते वापरून आपल्याला जे ते सर्व फोटोजला शेक इफेक्ट जे ते द्यायचे. काय करायचं, इफेक्टचा 3 डॉटचा पेस्ट इफेक्ट करा. परत एकदा स्टेप कसं सांगतो काय करायचं आहे, फोटोवर क्लिक करा, इफेक्टचा 3 डॉटचा पेस्ट इफेक्ट करा मित्र. तर मित्रांनो तुम्ही जे ते सर्व फोटोला जे ते अशा वेळेस शेक इफेक्ट लावून घ्या. तुम्ही आता व्हिडिओ स्टॉप करतो कारण की व्हिडिओ माझा मोठा होईल. तुम्हाला सर्व दाखवत बसलो. तुम्हाला आता डायरेक्टली नंतरची स्टेप जे ती सांगतो. तर बघा मित्र, मी जे ते सर्व फोटोला जे शेक इफेक्ट जे ते लावून घेतले ते लावल्यानंतर काय करायचं, आपला पहिला बुकमार्क आहे तिथं यायचं आहे आपल्याला बघा अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचं, इफेक्ट प्लसवर जा, इमेज अँड व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा मित्र तुम्हाला एक इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट जो तो आपल्याला काय करायचा अशा प्रकारे घ्यायचा बघा. घ्या. त्यानंतर बघा 4 बाजूला वाईट येत असेल तर तुम्हाला मी सांगितलंच आहे मोठ्याच जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे थोडीशी साईज इथं नॉर्मलशी वाढवून घ्या. त्यानंतर परत त्याच्यावर क्लिक करून साऊंड जाऊन ह्याचा साऊंड जे तुम्ही म्यूट करून घ्या एकदम खाली, म्हणजे एकदम लो करून घ्या. त्यानंतर केल्यानंतर काय करायचं, बिल्डिंग अँड अपसेटमध्ये जाऊन लाईटिंग मित्र करून घ्यायचं. त्यात आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या एंडला यायचं. आपला व्हिडिओ जेव्हा संपतो तिथपर्यंत परत त्या इफेक्टवर क्लिक करा. साऊंडचा जो आहे आपला ऐकायला त्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्याला सर्च जेवढा काय त्याचा पार्ट असेल तो डिलीट ठेवून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ झाला. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, व सेटिंगच्या बाजूला जो आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर मित्र क्लिक करा. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्र. त्यानंतर बघा अशा प्रकारे आले व्हिडिओ सेव्ह होण्यास सुरुवात होईल. 100 झाल्यानंतर आपल्या गेल्या व्हिडिओ सेव्ह होण्यास बघा सेव्ह ऑप्शन सेव्हवर केला की गेल्या व्हिडिओ सेव्ह होऊन जातं. तर आपण वाट पाहूया 100 पर्यंतची. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 100 झाला सेव्ह ऑप्शन खाली आला. त्या सेव्हवर क्लिक कर म्हणजे आपल्या गेल्या व्हिडिओ सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.